नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आरोग्य सचिवांच्या दौऱ्यादरम्यानच 10 डॉक्टरांचे राजीनामे. नारायण राणेंच्या 1990च्या कामाची आठवण येते. राजन तेलींनी केलं निलेश राणेंचं कौतुक. आणि राजकीय निवडणुकात हिंदूंना विकत घेतलं जातं, सुभाष वेलिंगकर यांचं टीकास्त्र. आता पाहूया सविस्तर बातम्या. मध्ये काही दिवसापूर्वी तिलारी येथे गोमांस तस्करीच्या संशयावरून कार जाळपोळ प्रकरण झालं होतं. त्याच्यानंतर काही जणांना अटक झाली. म्हणजे आता सध्या ते तुरुंगवास भोगत आहे. या निमित्त दोडामार्गमधील कार्यकर्ते श्री गणेश गावडे यांनी हिंदू रक्षा समितीमार्फत एक आज रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दुपारी 3 वाजता सावंतवाडा या ठिकाणीहून ही रॅली निघणार आहे. संपूर्ण बाजारपेठेमध्ये ही रॅली जाणार आहे. आणि त्यांनी हिंदूंवर होणारे अत्याचार, दोडामार्गमधून होणारी गोमांस तस्करी हे पुढे थांबावे यासाठीही त्यांनी एक तर रॅली ठेवलेली आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातील जे हिंदू संघटना आहे किंवा इतर संघटना आहेत यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की आजच्या रॅलीमध्ये तुम्ही सहभाग दर्शवावा. हिंदूंची एकता ही दोडामार्गमध्ये आहे ही दाखवावी. अशा प्रकारे ही आज रॅली या ठिकाणी निघणार आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय की ह्या रॅलीला कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोडामार्ग पोलीस या ठिकाणी सज्ज झाले आहेत. पोलीस कुमक या ठिकाणी बोलवले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणाही सज्ज झालेली आहेत. अशा प्रकारे 3 वाजता ही रॅली निघणार. यापुढचे आपण अपडेट आपण कोकण 7 लाईव्ह मार्फत आपल्याला आम्ही देणार आहोत. तुर्तास आम्ही इथे थांबतोय. कोकण 7 लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. कुडाळचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक शहराला 21व्या शतकातील शहर बनवण्यासाठी चांगलं काम करत आहेत असे गौरवोद्गार आमदार निलेश राणे यांनी काढलेत. पाहूयात. नगराध्यक्ष मॅडम पण इथे बसलेले आहेत. तेही आपल्या परीने प्रयत्न करतायत. कुडाळमध्ये एक चांगलं कुडाळ शहर ते नळपाणी योजनेच्या माध्यमातून असू दे, रस्त्याच्या माध्यमातून असू दे, पर्यटन स्थळाच्या माध्यमातून असू दे, हे आणि चांगले रस्ते शहराला देणं आणि एक लखलखतं शहर, 21व्या शतकातलं शहर, आपले सगळे नगरसेवकही त्या दृष्टिकोनातून काम करतायत. 21व्या शतकातलं आपलं शहर दिसलं पाहिजे, वाटलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही पावलं टाकतोय. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसोबतच गुरुवर्य बंड्या तात्या महाराज कराडकर यांचं प्रवचन सेवेचा भाविकांनी लाभ घेतला. पाहूयात. कार्यक्रम आम्ही 8 तारखेला सुरू केला. ज्ञानेश्वर माऊलीचा जवळजवळ 750 वर्ष झाली जन्मोत्सवासाठी. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही इथे घेतला. 8 तारीखला होता. बरोबर 3 दिवसाचं पारायण आहे या कार्यक्रमाचा. आजचा 3रा दिवस आणि उद्या या कार्यक्रमाची समाप्ती होणार आहे. शेवटचं एक काल्याचं कीर्तन, बरेच वारकरी आलेले आहेत आणि हा कार्यक्रम बरोबर सकाळी 4ला चालू होतो. तो संध्याकाळी बरोबर 7:30 वाजता संपतो. तरी अजूनही आता या कार्यक्रमासाठी जे आपणाला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत ते महाराष्ट्र व्यसनमुक्ती संघाचे अध्यक्ष बंडा तात्या कराडकर. ही अशी दुर्मिळ एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने आपलं जीवन पूर्णच्या पूर्ण संत परंपरेसाठी या कार्यासाठी वाहिलेलं आहे. आणि ही व्यक्ती आम्हाला आज जवळजवळ 16 ते 17 वर्ष आम्ही या व्यक्तींच्या मागे होतो. पण ह्या वर्षी आमचा नंबर लागला आणि ते आले आहेत. ते रोज संध्याकाळी 1 तास आपल्याला प्रवचन देत आहेत. रोज संध्याकाळचं आताही त्यांचं प्रवचन चालू आहे. आणि या कार्यक्रमाची उद्या दुपारी महाप्रसाद, कीर्तन, कालाहून सांगता होणार आहे या कार्यक्रमाची. या कार्यक्रमासाठी भाविकांनी खरंच खूप चांगला प्रतिसाद दिलाय. आपल्या आजूबाजूच्या भागातले बरेच भाविक वारकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले.
काही लोक मुंबईचे होते, ते ह्या कार्यक्रमासाठी आले. त्या कार्यक्रमाला हा कार्यक्रम जो आहे श्री सद्गुरू संत बाळूमामा दाभोळे कोंडामे यांच्यातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आहे ते सद्गुरू संत बाळूमामा देवालय दाभोळे कोंडामा यांच्यातर्फे हा कार्यक्रम या इथल्या ट्रस्टच्या अध्यक्ष यांची सर्वांची परवानगी घेऊन आणि या कुणकेश्वर श्री स्वयंभूदेव कुणकेश्वर मंदिर ट्रस्टच्या सगळ्या लोकांनी चांगलं सहकार्य केलं. अधिक ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला रोज लागणारं इतर जे काय सेवा होती ते इथल्या सेवेकरांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांचे खरंच आभारी आहोत. श्री देव स्वयंभू देव कुणकेश्वर या देवस्थान ट्रस्टचे सहकारी आणि ग्रामस्थ सरपंच सर्वांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं या कार्यक्रमासाठी. उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह येण्याच्या पार्श्वभूमीवरती कंत्राटी 10 डॉक्टरांनी राजीनाम्याची नोटीस वैद्यकीय अधीक्षकांकडे दिली आहे. 1 महिन्याची आगाऊ नोटीस त्यांनी दिली आहे. त्यामुळे आरोग्य सचिव उपमहासंचालकांच्या दौऱ्यानंतर परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा असताना ती आणखीनही बिघडणार असल्याचं चित्र आहे. याला वैद्यकीय अधीक्षकांनी दुजोरा दिला आहे. पाहूयात. 11 महिन्यांच्या कंत्राटी सेवेत असणारे डॉक्टर पुढील महिन्यात दिसणार नाहीत. त्यात 2 वैद्यकीय अधिकारी राजीनाम्याच्या तयारीत असून दोघे सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहेत, तर दोघे 10 वर्ष बोर्डवरच दिसत आहेत. त्यामुळे केवळ तिघांच्या जीवावर हे रुग्णालय चालणार असून पूर्णवेळ 20 वैद्यकीय अधिकारी असणं आवश्यक आहे. मात्र सध्या 7 जणच हा कारभार सांभाळत आहेत. वैद्यकीय अधीक्षक पद देखील रिक्त असून प्रभारी कारभार सांभाळत आहेत. त्यात मदतीला असणारे कंत्राटी राजीनामा देऊन बसलेत. ऑन कॉल असणारे NHM खालील डॉक्टर सध्या तरी काम करत आहेत. मात्र ते खासगी रुग्णालयात सेवा देत असल्यानं त्यांची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे रिक्त पद जैसे ते राहण्याची शक्यता आहे. एकीकडे यासाठी जनहित याचिका दाखल आहे. कोल्हापूर खंडपीठात आश्रय ओढले जात आहेत, तर दुसरीकडे मात्र डॉक्टर सोडून जाण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे यंत्रणेवरती प्रचंड ताण येणार असून महाराष्ट्र शासन कुचकामी ठरताना दिसत आहे. नियुक्ती करण्यात आलेले डॉक्टर हजर होत नसून शासन आदेशाला ते जुमानत देखील नाहीत. त्यात आता कंत्राटी डॉक्टरांनी देखील राजीनामा दिल्यानं रुग्णसेवेत खंड पडणार आहे. जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती यापेक्षा बिकट असल्यानं भूमिपुत्र गोवा बांबोळीपे निर्भर अशी परिस्थिती राहणार आहे. यात सर्वसामान्य गोरगरीब जनता भरडली जाणार असून राज्यकर्त्यांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची आम्ही भेट घेतली. रुग्णांची चर्चा केली. 10 डॉक्टरांनी राजीनामे दिलेत. डॉक्टर देत नसताना असलेले डॉक्टर जात असतील तर ते परवडणार नाही. सावंतवाडीच्या हॉस्पिटलचं नाव बदनाम करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न काही जण करत आहेत. काड्या घालण्याचं काम काही जण करत आहेत. विनाकारण बदनामी होऊ नये असं मत माजी नगराध्यक्षा अनारोजीन लोबो यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. रुग्णालय सावंतवाडी याच्या संदर्भात जी बातमी आणि आम्ही आली ती वाचली. आज आम्ही डॉक्टरांची भेट घेतली आम्ही सगळ्यांनी, आता असलेल्या सगळ्यांनी, आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही रुग्णाशी सुद्धा चर्चा केली की बाबा तुम्हाला कशी काय ट्रीटमेंट वगैरे दिली जाते. आज 10 डॉक्टरांनी राजीनामे दिलेले आहेत. समजा आज 10 दिले, उरलेले परत हे देतील तर लोकांचं होतं ना. एक तर डॉक्टर यायला तयार होत नाही आहेत आणि आलेल्या डॉक्टरांना आम्ही घालवायचं म्हणजे हे चुकीचं आहे. तर आपण चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढू शकतो. कालची समिती आलेली, त्यांनी त्याच्यावर सगळं काय ते कोर्टाचे आदेश आहेत त्याप्रमाणे त्यांनी त्याची सगळी माहिती घेतलेली आहे. त्या संदर्भात आपण बोलूया, कारण तो कोर्टाचा निर्णय आहे. पण अशा खोट्या नाट्या बातम्या सोडून सावंतवाडीची आणि आपल्या हॉस्पिटलची बदनामी करण्यास सावंतवाडीतील काही जणांनी सुरुवात केलेली आहे. आपली पोळी बाजून घेण्यासाठी तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलचं नाव बदनाम करू नका. ज्यांनी कोणी सांगावे ना त्यांची हॉस्पिटल चालत नाही आहे, त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलला बोट दाखवू नये. समजलं की नाही? असं सगळी आपल्या सावंतवाडीमध्ये झालेलं आहे. आणि दीपक भाईंना बदनाम करायचं काम चालू ठेवलेलं आहे. डॉक्टर गेले, डॉक्टरांचं काही होत नाही. आज 10 गेले, उद्या असलेले जातील. पण गरीब जनता कुठे जाईल? चांगलं हॉस्पिटल आपल्या जिल्ह्यामध्ये आपली चांगली सेवा दिली जाते. आपले ICU बघितलं तर किती छानपैकी आहे. एवढं काय चांगलं जे काही आहे ते कोणाला दिसत नाही. उगाच कुठेतरी काड्या घालायच्या. ह्या ज्या लोक आता हे करतायत ह्याने अनेक ठिकाणी काड्या घालून संपले. आता काहीतरी शिल्लक कुठे काय आहे त्याच्यावर अटॅक करायचा असं हे केलेलं आहे. तर सावंतवाडीकरांना माझी विनंती आहे, जर काय डॉक्टरचं चुकलं असेल डॉक्टरांना भेटा
आणि सांगा, उगाच खोट्या नाट्या गोष्टी आणून डॉक्टरांची बदनामी करू नका. आम्ही सगळे लोक डॉक्टरांच्या पाठीशी आहोत. आरोग्यमंत्र्यांना पालकमंत्री व स्थानिक आमदारांच्या माध्यमातून रिक्त पदं भरण्यासाठी आम्ही निवेदनं दिलीत. रुग्णालयाचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. अत्याधुनिक सर्व सेवा उपजिल्हा रुग्णालयात आहेत. बऱ्याच रुग्णांना त्याचा फायदा मिळतो. दिवसाला 400 रुग्ण ओपीडीचा लाभ घेतात. त्या रुग्णांना कुठे त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी असं आवाहन रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्यज यांनी केलं आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे 100 बेडचं रुग्णालय आहे. तर त्या आकृतिबंधामध्ये जेवढी जी काही रिक्त पदं आहेत तर ती पदं भरण्यासंदर्भात आरोग्यमंत्री व आमचे स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही सर्वत्र ज्या ठिकाणी संबंधित जे प्रशासन आहे त्या ठिकाणी आम्ही निवेदनातून जी रिक्त पदं भरली पाहिजेत त्या संदर्भात निवेदन दिलं होतं आणि मागणी केली होती. तर तो वरिष्ठ पातळीवर त्यांचा निर्णय चालू आहे. त्याचप्रमाणे सध्याच्या घडीला उपजिल्हा रुग्णालयामध्ये जो अभिनव फाउंडेशन यांनी गेली 10 वर्षापूर्वी जी याचिका दाखल केली होती तर त्या संदर्भात जो न्यायालयामध्ये जो प्रश्न चालू आहे तो पूर्णपणे न्यायप्रविष्ट असल्या कारणाने त्यात कोणत्याही इतर व्यक्तींनी त्यामध्ये पडून कोणत्याही प्रकारची वाचा फोडण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून कोणतेही न्यायालयाचे जे निर्णय असतात त्याच्यामध्ये आपण पडणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे ज्यावेळी जी रुग्णालयाच्या ज्या समस्या असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी आपण संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून आणि आपल्या स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही मागणी करतच असतो. तर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज सिटी स्कॅन आहे, त्याचप्रमाणे एक्सरे मशीन आहे, त्याच्यानंतर सोनोग्राफी आहे. ज्या अत्याधुनिक सेवा ज्या लागतात, ज्या मूलभूत आपल्या जे पहिले प्राथमिक स्वरूपात जे रुग्णांना सेवा देण्यासाठी ज्या अत्याधुनिक सेवा लागतात त्या आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याच्या बऱ्याच रुग्णांना त्याची सेवा पूर्णपणे मिळत आहे. तर त्याचा पूर्णपणे जर आपण रेशो बघितला तर दिवसाला आपली जी बाह्य रुग्ण तपासणी असते त्या तपासणीमध्ये जवळपास प्रति दिवसाला 400 रुग्ण हे त्या बाह्य रुग्ण तपासणीचा लाभ घेत आहेत. तर विनाकारण त्या डॉक्टरांना त्या सेवा देत असताना एक सर्वसामान्य रुग्ण असतात त्यांना सेवा देत असताना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी म्हणून एक आव्हान आहे की रुग्णालयातील कर्मचारी यांना कोणत्याही त्यांच्या ड्युटीमध्ये डिस्टर्बन्स होता कामा नये याचा आपण काळजी घ्यावी ही एक विनंती. डॉक्टर काम करतात, बाकीचे डॉक्टर तिथे गैरहजर आहेत, ही सगळी परिस्थिती असताना चालणार कसं? या संदर्भात 2 फिजिशियनची नियुक्ती दीपकभाईंनी लेखी पत्र देऊन केलेली होती मंत्रालयातून आणि आरोग्यमंत्र्यांकडून सुद्धा त्याला दुजोरा दिला गेला की तो जर डॉक्टर हजर झाला नाही तर त्याच्यावर कारवाई केली जावी असं एक पत्र आलं होतं आणि ते रुग्णालयाकडे पण सादर केलं. रुग्णालयाकडे विचारलं, ज्यावेळी वैद्यकीय अधीक्षकांना विचारलं की डॉक्टर हजर का झाला नाही तर त्यांनी सरळ पत्र दिलं आहे की ते डॉक्टर आपल्याकडे आलेच नाहीत आणि पूर्ण रुग्णालयाकडे न येता डायरेक्ट ते पुन्हा आपण या ठिकाणी हजर होणार नाही म्हणून त्याने निरोप दिला. तर असं म्हणजे ते काय येत नाही तर त्यापुढे त्यांच्या पुढे काय कारवाई झाली या संदर्भात वैद्यकीय अधीक्षकांकडे आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की शल्यचिकित्सकांबरोबर आपला पत्रव्यवहार झालेला आहे आणि ह्यापुढे जी काय कारवाई केली जाईल म्हणजे ज्या ठिकाणी ते डॉक्टर असतील तर त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली जाईल 100% असं त्यांचं उत्तर आहे. त्याच्या संदर्भात आरोग्यमंत्री यांच्याशी बोलणी करून कायमस्वरूपी आपला जर उपलब्ध होईल आपण प्रयत्न करू दीपकभाईंच्या माध्यमातून प्रयत्न करू. याच्या अगोदर आम्ही बोललेला आणि तशी चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू आहे. त्याचप्रमाणे दुसरी मागणी जी आहे ती धर्मांतरण, लव जिहाद, भू जिहाद. त्याचप्रमाणे कायदा आपल्या देशामध्ये तात्काळ लागू करावा. त्याचप्रमाणे चौथी मागणी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये गोमाता ही राज्यमाता असूनही गोमासासाठी गोमातेची कत्तल आणि तस्करी केली जात आहे. यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करून त्यावर बंदी आणावी. हे 4 मागण्या ज्या आहेत ते हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने केलेली आहे. राजकीय पक्ष हा शेवटचा उपाय नव्हे. कोणताही राजकीय पक्ष मतांसाठी लांगुल चालन करतात. मला एवढी या गटाची मतं मिळाली पाहिजेत. मग त्या गटाची किती मिळतात? गठ्ठा मते कुठे आहेत? गठ्ठा मतं हिंदूंकडे नाहीत. हिंदूंना विकत घेतलं जातं राजकीय निवडणुकांच्या वेळी आणि बाकी समाजाची मतं मात्र ही गठ्ठा मतं असतात.
त्यामुळे त्या गठ्ठा मतांना किंमत देण्यासाठी वाटेल तसे फेरफार हे कायद्यात केले जातात. कायद्याचीच भाषा आम्हाला ऐकवली जाते. आम्ही कायदा तोडणारे नाही. ही सगळी मंडळी इथे जी जमलेली आहे ही कायद्यांचे नितांत पालन करणारी मंडळी आहे. हे ऐक्य जे आहे दोडामार्गचे, हे दोडामार्गचं ऐक्य नाही, हे पूर्ण महाराष्ट्राचं ऐक्य आहे असं मी म्हणेन. त्याचं एक द्योतक आहे. आणि यापुढे कुणीही इथल्या हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचा प्रयत्न करू नये. त्याला तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा काय करेल ते करू द्या बिचाऱ्यांना, पण पोलिसांवर आमचं रक्षण, आमची रक्षा, आमच्या श्रद्धास्थानांचं रक्षण हे काम आम्ही सोडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु आमच्या संयमाची परीक्षा कोणी घेऊ नये. आज अन्याय सहन करून आज अन्याय सहन करत आहेत ते, त्यांना न्याय हमी आलाच पाहिजे. आणि आज आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि यापुढेही असणार आहोत. आम्ही सर्वांना विनंती करते की यापुढे हिंदू धर्म आणि गोरक्षणासाठी सर्वांनी कार्यरत राहावे. धन्यवाद. माझ्या आईचे प्राण वाचवण्यासाठी जीव गेला तरी 72 लांड्या सकट गाडीला जाणार. हो, ते काम आपण करायचं. त्या कामाची सुरुवात आहे. आता मोर्चा थांबत नाहीये. आता आपलं ती रॅली चालू झालेली आहे. काय केलं नाही पोलीस स्टेशनला मदत सांगा. आता 2 कार्यकर्त्यांना जे अडकवण्यासाठी जे जाळं विणलेलं होतं, मस्जिद पाडली म्हणून तुम्हाला यश आलं असं वाटतंय. सगळा हिंदू समाज आता पुन्हा उभा राहणार. दोडामार्गमध्ये जर असली तस्करी, लव जिहाद, हो जिहाद हे जर दिसून जर आले, त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं राहणार आणि पोलीस स्टेशन राहणार आहे. अरे या 16 जणांच्या घरी जाऊन बघा. 16 जणांच्या घरी जर गेला तर देवदेवतांचेच फोटो आहेत. अजून आम्ही तलवारी ठेवल्या नाहीत रे, अजून तलवारी ठेवल्या नाहीत. ती वेळ आमच्यावर आणू नका. कोणताही राजकीय पक्ष मतांसाठी लांगुल चालन करतात. मला एवढी या गटाची मतं मिळाली पाहिजेत. मग त्या गटाची किती मिळतात? गठ्ठा मते कुठे आहेत? गठ्ठा मतं हिंदूंकडे नाहीत. हिंदूंना विकत घेतलं जातं राजकीय निवडणुकांच्या वेळी, आणि बाकी समाजाची मतं मात्र ही गठ्ठा मतं असतात. त्यामुळे त्या गठ्ठा मतांना किंमत देण्यासाठी वाटेल तसे फेरफार हे कायद्यात केले जातात. कायद्याचीच भाषा आम्हाला ऐकवली जाते. आम्ही कायदा तोडणारे नाही. ही सगळी मंडळी इथे जी जमलेली आहे ही कायद्यांचे नितांत पालन करणारी मंडळी आहे. हे ऐक्य जे आहे दोडामार्गचे, हे दोडामार्गचं ऐक्य नाही, हे पूर्ण महाराष्ट्राचं ऐक्य आहे असं मी म्हणेन. त्याचं एक द्योतक आहे. आणि यापुढे कुणीही इथल्या हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचा प्रयत्न करू नये. त्याला तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा काय करेल ते करू द्या बिचाऱ्यांना, पण पोलिसांवर आमचं रक्षण, आमची रक्षा, आमच्या श्रद्धास्थानांचं रक्षण हे काम आम्ही सोडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु आमच्या संयमाची परीक्षा कोणी घेऊ नये. संयम जर आमचा सुटला तर हिंदू कुणाच्याही काबूत राहत नाही. हा इतिहास आहे. तो इतिहास आपल्याला जागृत करायचा आहे. अनेकांना इथे बोलायचं आहे, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. म्हणून सर्वांना या जमलेल्या समुदायाला नमस्कार करून जनतेला आहे. मला ही नावं घ्यायची नव्हती, परंतु देशभर नव्हे, संबंध जगात या लोकांनी हैदोस चालवलेला आहे. गोमाता जी आहे त्या गोमातेचा अपमान या देशात, म्हणजे हा हिंदू देश, हा हिंदुस्थान, परंतु एवढी वर्ष आपण हिंदूंचा अपमान, हिंदू चिन्हांचा, हिंदू श्रद्धांचा अपमान सहन करून आलेलो आहोत. हिंदू रक्षा समिती दोडामार्गचं मी अभिनंदन करतो. या सगळ्यांनी मिळून हे प्रवेशद्वार आहे सिंधुदुर्गचं,
त्या सिंधुदुर्गाच्या प्रवेशद्वाराचं रक्षण करण्याची जबाबदारी दोडामार्गाने उचललेली आहे. याबद्दल दोडामार्ग वासियांचे मी अभिनंदन करतो. मी गोव्यातला, माझं कार्य गोव्यात, परंतु गोवा आणि दोडामार्ग याच्यातल्या सीमा या वेगळ्या असतील, परंतु आमच्या भावनिक सीमा कुठेही नाही. सिंधुदुर्ग आणि गोमंतक हे एक आहेत भावनिक दृष्ट्या. गोव्याचा मुक्तीसंग्राम जो आहे तो मुक्तीसंग्राम या मार्गानेच करण्यात आलेला होता. सगळे सत्याग्रही वगैरे या मार्गाने गेले. इथल्या लोकांनी त्यांची सगळी जबाबदारी उचलली. जेवणा खाण्याची जबाबदारी उचलली, विश्रांतीची जबाबदारी उचलली. असा हा दोडामार्ग तालुका जो आहे त्याने या सगळ्या बाबतीत लीड घेतलेली आहे. याच्याबद्दल परत एकदा त्यांना नमन करून मी त्यांचे अभिनंदन करतो. या देशात इथल्या हितसंबंधांचं रक्षण करणारे, इथल्या श्रद्धांचे रक्षण करणारे सगळे जणू काय गुन्हेगार आहेत. अशा थाटात इथली सरकारे कुठल्याही पक्षाची असू द्यात ती वागत आलेली आहेत. आपली 16 पोरं या पोलीस स्टेशनमध्ये आहेत. 16 दिवस झाले, 17 दिवस झाले. तुम्ही कोर्टात उभे करा, त्यांच्यावर खटले दाखल करा, खटले कोर्टात चालू द्या, परंतु त्यांना डांबून ठेवायला ते काय अतिरेकी आहेत, ते काय दहशतवादी आहेत, ते काय गुन्हेगार आहेत. ट्रॅक रेकॉर्ड असलेला जणू काही गुन्हेगारांना सोडणारे ही सगळी मंडळी, कायद्याचे रक्षक म्हणवणारी जी आहे, हे इथे का मोठा पराक्रम मानून घेतात मला माहित नाही. तुम्ही खटले भरा, सगळं करा, परंतु इथे फक्त ते नाही, कायदा भंग एवढाच इथे प्रश्न नाही, इथे वेगळाच वास येतो. या प्रकरणाला राजकीय वास येतो, धार्मिक वास येतो. आणि त्यामुळे सरकार कुणाचंही असो, परंतु इथे हिंदू समाजाच्या श्रद्धांचं रक्षण करणाऱ्यांचं रक्षण करणे हे प्रमुख कर्तव्य इथल्या सरकारांचं आहे. ती बंद केली. हे आत्तापासून नाही, पूर्वीपासून चालत आलेलं आहे. त्याचा नामशेष करण्याचं काम शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी केलं. तीच परंपरा आपल्या चेतनदार, दीपकदार ह्या 16 जणांनी चालू ठेवलेली आहे. असं वाटत असेल कुणाला की आता हे घाबरले, खचले असतील, तर एक लक्षात ठेवा, आज नाही उद्या कधीतरी गाडी परत येईल. ती नाही येणार यासाठी आपलं काम आहे. परत हाच प्रसंग दिसेल, हाच प्रसंग दिसेल. माझ्या आईचे प्राण वाचवण्यासाठी जीव गेला तरी 72 लांड्या सकट गाडीला चालणार. हो, ते काम आपण करायचं. त्या कामाची सुरुवात आहे. आता मोर्चा थांबत नाहीये, आता आपलं ती रॅली चालू झालेली आहे. ते काम आपण करूया. आपण ते कोर्टात ते लढूच, ते जिंकूच. आपण आपल्या पाठीशी भगवंत आहे. ही रॅली त्यासाठी आहे, त्यांच्या घरातल्यांना आधार देण्यासाठी आहे, तुमच्या मागे आपण खंबीर आहोत हे सांगण्यासाठी आहे. आपल्या या रॅलीतनं मागण्या आहेत सरकारकडे, ते आपले सर सांगतीलच. पण शांत बसून फक्त देव देव केलाच पाहिजे. तुकाराम महाराजांना सुद्धा कळून चुकलं म्हणून त्यांनी एक अभंग लिहिला की विंचू देवाराशी आला, देव पूजा ना आवडे त्याला. काय म्हणतात ते? विंचू देवाराशी आलाय कोण? हे लांडे. यांना देवपूजा आवडत नाही, यांना मूर्तीपूजा आवडत नाही. विंचू देवाराशी आला, देवपूजा ना आवडायचा. जे ते पैजाराचे कामात येते, अडमाशी अडम. मग शिवाजी महाराज अफजल खानशी मैत्री करत नाही, शत्रू म्हणून शत्रूला कापतात, पण आपल्यात ती धमक नाहीये. काही शत्रूला शत्रू म्हणायची धमक नाही, म्हणून आपण भारतासोबत, आपला भारत पाकिस्तान सोबत मॅच खेळतो, त्यांच्या सोबत आपण आहोत. आणि त्याचबरोबर हे सगळं संघटना एका छत्राखाली हिंदू रक्षा महासमितीच्या नावाखाली आपण एकत्र आलोत. त्याच्यातून आपण भव्य भारत माताच्या कल्याणासाठी काम करूया. तुम्ही मला ही बोलायची संधी दिली त्याबद्दल मी. कुडाळ नगरपंचायतीतर्फे 10 ऑक्टोबरपासून शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली, परंतु ही मोहीम अपेक्षेप्रमाणे पूर्ण झाली नाही. याबाबत नागरिकांमधून
संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पाहूयात. दिवाळीचं औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्वतः व्यवसाय करणाऱ्या आत्मनिर्भर उद्योजकांना एका शतकाला एकत्र करून त्यांच्या व्यवसायाला आणखी बळ देण्यासाठी नर्मदाई महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या वतीनं कुडाळच्या महालक्ष्मी हॉल इथे आम्ही आत्मनिर्भर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपला आता पण तुम्ही आहे तसं म्हणताय काही बेने स्टॉल आहे पण आणखी प्रगती होऊन आणखी स्टॉल होऊ दे, दोन्ही होऊ दे अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते संस्थेसाठी. आणि आज मला पण खूप छान वाटतंय. मी पहिल्या वेळेस आले होते तेव्हाचे पण काही उद्योजक आहेत, नवीन व्यवसाय आहेत आणि ते आहेत. त्याचबरोबर आता काही काही नवीन उद्योजक पण आता इथे बघायला मिळतात. तर हीच काहीतरी म्हणायला खासियत आहे की आता काही दिवसा म्हणाले की 9 हे एक्झिबिशन आहे. तर या 9व्या एक्झिबिशन मध्ये तेच नाहीये तर काहीतरी नवीन बघायला मिळतात. तर आणखीन आता अपेक्षा पण वाढल्यात. नक्कीच नर्मदा संस्थेच्या मार्फत यानंतरही पुढे अनेक एक्झिबिशन करू देत आणि तुमच्यासारखे नवीन उद्योजक आमच्यापर्यंत पोहोचू देत आणि तुम्हाला प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्यासाठी ताई आणि त्यांची संस्था नेहमीच कार्य करत असणार आहेत. जसं की त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना त्यांना मुंबईला पण घेऊन जायचं आहे. तर असे छान उपक्रम करत राहू आणि आपल्या इकडच्या सगळ्या नवीन उद्योजकांना, नवीन छोट्या व्यावसायिकांना ताईंच्या माध्यमातून आणि या नर्मदा संस्थेच्या माध्यमातून असेच भरपूर प्लॅटफॉर्म मिळत जाऊ आणि तुमचा बिझनेस पण खूप छान ग्रो हो, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो होऊ दे. या कार्यक्रमाला विशेषतः आपण ज्यांना बोलवलं आहे त्या दोघीही म्हणजे ऋचा जरी लहान असली तरी दोघीही माझ्या मैत्रिणी आहेत आणि आपल्या संस्थेचा नेहमी उद्देश असतो की एकदा आम्ही कोणी आपण राजकीय फॅकल्टी बोलवतो आणि एकदा आपल्यामधूनच पुढे जाणाऱ्या किंवा मोठ्या होणाऱ्या ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांना आपण आपल्याकडे बोलवतो की त्यांच्यामधून इतरांनी प्रेरणा घ्यावी. तर आजच्या कार्यक्रमाला मान्यवर म्हणून लाभलेल्या आपल्या सगळ्यांच्या परिचित असलेल्या आणि वेरा चित्रपटामुळे ज्यांना चित्रकलाच्या कामामुळे ज्यांना महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार उत्कृष्ट अभिनेत्रीचा मिळाला आहे ती आमची मैत्रीण श्रद्धा कानोलकर. त्याचप्रमाणे आपल्या कुडाळचीच एक तरुणी जी आमच्यासोबत कायम असते आणि मी तिला बहुतेक 2 वर्षापूर्वी विचारलेलं म्हणजे तिचं रील किंवा नाटकात ती काम करते की श्रद्धा अँकरिंग करशील का? तर ते मला ताई मी नाही करत कधी पण आम्ही एक कार्यक्रम घेतलेला मंगळागौरीचा आणि महिलांच्या कार्यक्रमात मग पुरुषांनी का बरं अँकरिंग करावं हे छोटंसं मला वाटलं तेव्हा मनात आलं. म्हणजे तिला विचारलं नाही मी कधी केलं नाही तू कर मी तुझ्यासोबत आहे
असं तिला सांगितलं की माझी छोटीशी मैत्रीण रुचिता शिर्के आज आपल्यासोबत आहे. खरंच अभिमान वाटतो की आपल्याला कोणीतरी एका चांगल्या यशापर्यंत पोहोचतं आणि ते आपल्यासोबत इथे तुमच्या आमच्या सोबत आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायला किंवा आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करायला आम्हाला मिळाले. खरंच मी तुमच्या दोघींचंही मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आमच्या नेहमीच सोबत असणाऱ्या आमच्या माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी 1990 मध्ये जशी शिवसेना वाढवली तशी शिवसेना आमदार निलेश राणे वाढवत आहेत. पक्षप्रवेशांचं श्रेय आमदार निलेश राणे यांचंच आहे. त्यांच्या कार्यावरती प्रेरित होऊन शिवसेना वाढत असल्याचं शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी मालवण पोईब येथे बोलताना सांगितलंय. पाहूयात. मी गेली 10-12 वर्षामध्ये राणे अध्यक्ष आला काही 10-12 दिवस राणे साहेबांचे कार्यकर्ता म्हणून मी काम करायचो. बाकी पक्ष संघटनेत कुठल्या पदात नव्हतो. त्यामुळे कमिटी मला 30+ बोल मला 30+ तू मला हे राजे म्हणजे आम्हाला काय माहितच नव्हतं. पण आता मी या मतदारसंघामध्ये जे लीड बघितलं 140 पोईंटला कसे पडले. गोलमधला आम्हाला 40 मतातच मत आले. वैभव नाईकांनी यांना त्या मतदानासाठी जे काय व्यूहरचना वापरली ती आमच्यापेक्षा आम्ही त्याच्यापेक्षा 80% अभाव वापरले. तरी पण वैभव नाईकाला या लोकांनी मताधिक्य दिलं. म्हणजे काय म्हणजे आता वाडेवाडीत काही बैठका घेतल्या बघतो तर सगळ्याच उभाटामध्ये आपण वाडीमध्ये कुठे गेलोच नाही. आणि नंतर समजलं की ही सगळी मंडळी त्या लोकांनी ह्याला त्या कारणातून उद्या होईल परवा होईल काम नाही झालं 10 वर्षात खड्डा नाही भरला तरी वैभव नायकाच्या माध्यमातून लोकांची समजूत काढून दिवस रात्र ही मंडळी त्याच्या वाडीत जाऊन त्यांना थांबवत होती. नाही उद्या होईल परवा होईल म्हणजे आशा दाखवत होती. आणि असं करून या लोकांनी हा मतदारसंघ उभाटाकडे राखण्यात यश मिळवलं. आणि तिने 24 मध्ये दिलेली निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीत काम करत आहे ते काम बघितल्यानंतर ही सगळी मंडळी मनाला मानली की आम्हाला निलेश साहेबांच्या माध्यमात शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि कुठलाही स्वार्थ कुठलीही अपेक्षा कुठलंही पद त्या उभाटामध्ये लोक पदात होती. पण आज आम्ही कोणालाही अजून पद दिलं नाही पण त्यांनी पदाची अपेक्षाही केली. आम्हाला निलेश साहेबांच्या आणि शिवसेना परिवारामध्ये काम करायचं. आमची विकास कामं फक्त शिवसेनाच करू शकेल निलेश साहेबच करू शकेल हा विश्वास की ज्या पद्धतीत काम करतात. मला फक्त सर्वांना सांगावं की पक्ष वाढत असतात निलेशजीचे हात जर आपल्याला बळकट करायचे त्यांना अजून उत्साह त्याचा वाढला पाहिजे. त्यांना काम करण्यासाठी अजून उमेद वाढली पाहिजे. तर आपण साथ हेवे न करता जो पक्षात येईल त्या माणसाला व्यक्तीला आपण पक्षात घेतलं पाहिजे. ते हेवे दावे आणि नाक ओरडला असता कामा नाही. शेवटी आम्ही एकाच्या 2, 2चे 3, 3चे 4, 4चे 5 कधी होऊ तर आपण दुसऱ्याला प्रत्येक तो माणूस काय करतो त्याला तेव्हा वाटतं ह्या घरामध्ये कुठेतरी सुख शांती आहे ह्या नेत्याकडे आपलं काहीतरी होऊ शकतं अशा ज्यांना वाटतं म्हणून ते आपल्या पक्षात येतात. तर माझं काय होईल तुझं काय होईल अशापेक्षा आपण सगळं एक कुटुंबात आहोत शिवसेना परिवारामध्ये आहोत. आणि मला खात्री आहे जे सन्मान्य राणे साहेबांनी 1990 मध्ये जी संघटना बांधली त्या संघटनेत त्यावेळीपासून जे कार्यकर्ते होते त्यांनी मूठ पत्ता निलेशजी पुन्हा एकदा जोमाने बांधण्याचं काम करताय त्याचा मला अभिमान आहे. आणि सगळी मंडळी निलेशजीच्या माध्यमातून आपल्या पक्षामध्ये आता येत आहेत आणि सगळी मंडळी उभी आहे. त्यावेळी या सगळ्या मंडळीने तळागाळामध्ये जाऊन पक्ष वाढवलेला होता. पक्षाचं काम केलेलं होतं आणि सगळ्या मंडळींनी त्यावेळी काही शिंदातून राणेसाहेबांनी पक्षाची शिवसेनाची वाढवली होती. या तालमीत राणेसाहेबांच्या ही सगळी मंडळी आमच्या सोबत तयार झालेला आहोत. मी आपण आमच्या परिवारामध्ये तुम्ही सगळी मंडळी आलात. तुमची जी विकास कामं आहे जी विकास कामं आहे आपण प्रत्येक वाडीवरती साहेब या पोईमध्ये एका ठिकाणी 3 मशाल शेड आहे. 3ही मशाल शेड शेडच नाहीये म्हणजे पत्र्याची शेड सुद्धा नाही आहे. आणि लीड किती आहे वैभव नायकांना 140. ते माझं उद्देश आहे. मी तुम्हाला निलेशजींच्या माध्यमातून सांगतो जी तुम्ही कामे या 2-4 दिवसामध्ये माझ्याजवळ ती आम्ही त्या ठिकाणी गेलो त्याच्या वाढीपर्यंत पोहोचलो तुमचे जाणून घेतली जी कामं येत्या काही दिवसात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला फक्त प्रवेश पक्ष वाढवून आम्हाला दिल्यासारखं नेहमी म्हणतात मला पक्ष नाही माझं कुटुंब म्हणून मी माझ्या पक्षामध्ये घेतोय. तुम्ही सगळी जी मंडळी आमच्याकडे आला ती पक्ष नाही निलेशजींच्या शिवसेनेच्या कुटुंबामध्ये तुम्ही सामील झाला. तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये
कुठलीही गोष्ट असो, आम्ही प्रत्येक कार्यकर्ते, तुम्ही कधी आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या प्रत्येक फोनवर तुम्हाला हो म्हणून आणि तुम्हाला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम वर्षाचे 12 महिने 24 तास आम्ही उपलब्ध आहोत. ही शिकवण आम्हाला राहण्याच्या आणि ती शिकवण आता निलेची करतायत. आणि म्हणून ज्या तुम्ही प्रवेश बघताय, तुम्हाला मारून दररोज जे प्रवेश बघताय, हे प्रवेशाचं सगळं श्रेय निलेजींना होतोय. कारण माझ्यासारखा सुद्धा एका कार्यकर्त्याला निलेजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तो रोज काहीतरी काम करावं आणि लोकांचे प्रश्न सोडावे. आणि मी जे करतोय त्याचा लोड सर त्या आमदारांवर येतोय. हे की ज्या ठिकाणी प्रवेश घेतील, जो निर्णय घेतील, त्या निर्णयात आम्ही सर्व मंडळी बांधील असतो. आमचा कोणाशी हेवा देवा नाही. आम्हाला जे निलेश सरांनी आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्वच मंडळी परिवार आम्ही काम करतो. आमच्या कुठल्यापूर्वक आमच्यात मतभेद नाही. कारण आमचे आमदार असे आहेत की गाडी जरी बसलो तरी विरोध, टेन्शन हा विषयच नाही. किती ते काय असू दे, तर मन मोकळे झालं काय असेल त्या मन मोकळे काय असं टेन्शनच नाही. कारण आमदार नेहमी सांगतात आपण आज काय ते लोकांना दिलं पाहिजे, उद्या नोकरी बघते. आज आपल्या जे हातात आहे ना ते आपण लोकांना मदत केली पाहिजे. आपलं कुटुंब असलं पाहिजे. आपल्याकडे कार्यकर्ते येतात ते आपल्या कुटुंबातले कोणी कार्यकर्ते आहेत असं आपण समजलं पाहिजे. अशा प्रकारचं काम निलेजी करतायत. म्हणून मी या ठिकाणी सर्वांना पुन्हा तुम्हाला आमच्या परिवारामध्ये शुभेच्छा देतो. माझी दुसरी इनिंग राणेसाहेबांच्या मतदारसंघातून झाली. हे देवाचे आशीर्वाद आणि जनतेचं प्रेम आहे. शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना अपेक्षित शिवसेना पक्ष संघटना वाढवत असताना राणेसाहेबांचा मतदारसंघ आणि राणेसाहेबांची माणसं जपणं हे माझं कर्तव्य आहे. 10 वर्ष मागे पडलेल्या या मतदारसंघाचा आणि जनतेला अपेक्षित विकास हेच माझं लक्ष आहे, असं मत आमदार निलेश राणेंनी मालवण येथे व्यक्त केलं आहे. पाहूयात. जी भाषणं झाली आपण अगोदरच ती 2-3 वेळा ऐकलेली आहे. म्हणून आज कार्यक्रमाचा जो काही उशीर झाला त्याचा भान ठेवून सन्मान्य व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज एक नव्हे तर 2 कार्यक्रमाला इकडे येण्याचा योग आला. एक तर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि दुसरं म्हणजे आमचे सन्माननीय अनिल कांदळकर साहेब यांचा 68वा वाढदिवस, यासाठी इकडे येण्याचा योग आला. माझ्याकडे बघून मी 68चा वाटतो आणि तुम्ही 45 वाटता, असं कोणालाही भास होऊ शकतो. आणि जेव्हा मी त्यांना आम्ही बसलो होतो पालव साहेबांच्या घरी तेव्हाही बोललो की साहेब 68चे जरी झालेलं असाल तरी अजून किमान 32 वर्ष शिल्लक आहे आणि तुमची शर्मरी आम्हाला करायची आहे. त्या कार्यक्रमाला आम्हाला यायचं आहे. म्हणून मनापासून साहेब मी आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपला असाच आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहिला आणि कुटुंबावर राहिला, माझ्यावर राहिला. ते मला नेहमी त्यांच्या कधी गाडीत बसले तर ते माझ्या स्वभावाबद्दल बोलतात की बरं झालं काय स्वभाव बदललाच नाही, कोणतंही काय बरं झालं स्वभाव बदल, आमच्यावर उपकार केला. मी बोलत साहेब आता परिस्थिती सगळं शिकवते आणि तुमच्यासारखी लोक ही राणेसाहेबांना मिळाली. आणि जेव्हा राणेसाहेबांनी आम्हाला सांगितलं की आता तू जिल्ह्यात जातोयस, तेव्हा सुरुवातीलाच आम्हाला सांगितलं होतं की माझी लोक आहेत ना त्यांना तू जप, त्यांना दुःख होईल, त्यांना वाईट वाटेल, असं तुझ्याकडून काय घडायला नको. म्हणून मी साहेब सुरुवातीपासून मी अवजाव करतो. मी कधी माझ्या राणेसाहेबांच्या लोकांना त्रास होईल, वाईट वाटेल असा प्रयत्न करतो की करू नये. माझ्या स्वभावाचं जे बोलत होते ते दुसऱ्यांबरोबर, आजूबाजूच्या लोकांबरोबर नाही. पण त्यांना माझ्यासाठी जे बोलायचं होतं मला लक्षात आलं की साहेब ह्याच्यामध्ये तुमचं नुकसान होतं आणि जो सातत्याने सांगत असतो की साहेब हे तुमचं नुकसान होत आहे, त्यांना काय माझ्याकडून मिळवायचं नव्हतं. पण आपला निलेश आहे त्याचं नुकसान कुठे होऊ नये म्हणून त्या भावनेतून ते मला सातत्याने मला मार्गदर्शन करत असतात. त्याबद्दल त्यांच्याकडे आभारी व्यक्त करतो. बाकी सगळा विकासाचा ओझा जो आहे तो आमच्या खांद्यावर टाका, पण उद्या येणारी निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे.
फक्त या व्यासपीठावर बसलेल्या लोकांसाठी महत्वाची नाहीये, आंग्रे साहेबांसाठी नाही किंवा सामंत साहेबांसाठी नाही, ही तुमच्या आणि आमच्या अस्तित्वासाठी पण तेवढीच महत्वाची आहे. इथून पुढे जे होईल ते पुढचं 25 वर्ष टिकेल, लक्षात ठेवा. 25 वर्ष तुम्हाला इथे कोण हरवणार नाही. माझं सोडून द्या, मी राहीन न राहीन तो भाग वेगळा आहे, पण 25 वर्ष माझा इकडचा माणूस माझ्या गावाचा शिवसैनिक राहायला पाहिजे, त्याच्यासाठी ही सोय करायची नाही. लक्षात, मी काय होईल ते मी कधीच परवा केली नाही. माझा शिवसेना, माझा पक्ष, माझी शिवसेना. कारण का ज्या पक्षामध्ये 1990 मध्ये माझ्या राणेसाहेबांची सुरुवात झाली, देवाने आणि नियतीने ठरवलं की निलेश राणेची दुसरी ही शिवसेनेमध्येच झाली पाहिजे आणि ही तशी झाली पाहिजे. म्हणून बघा नियतीने कसं एकत्र आणलं सगळ्यांना. आज दिली साहेब आले, एवढ्या वर्षाचा अनुभव, राणेसाहेबांची सावली, मी त्यांच्या सावलीमध्ये वाढलो, त्यांनी मला जिल्हा दाखवला. मला सामंत साहेबांनी पहिलं पद दिलं. या जिल्ह्यामध्ये पहिलं पद जर कोणी दिलं असेल तर सामंत साहेबांनी मारून क्रिकेट असतो. पडते साहेबांनी आम्हाला घराचा मोठा होताना बघितलं. आंग्रे साहेबांची अनेक वर्षांपासून ही सगळी ताकद ही तुमच्यासाठी आम्ही पक्षामध्ये एकत्र करतोय. याची सगळी हा सगळा उपयोग येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल. 100% जिल्हा परिषदच्या त्या बिल्डिंगवर भगवा 100% महायुतीचा पडकेल किंवा शिवसेनेचा पडकेल हे आपले नेते ठरवणार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये पडू नका. तुम्ही पक्षाची रेस मोठी करा. जिथे पक्षाची रेस मोठी होईल तिथे जर मारेल तिकडे आपल्यालाच तिकीट मिळवणार, एवढं तुम्ही मनामध्ये ठेवा. म्हणून आपली रेस वाढवा. 100% विजय आपला आहे. येणारे सगळे दिवस आपले चांगले दिवस शिंदे साहेबांनी आपल्याला दाखवले. आता पुढचे दिवस शिंदे साहेबांना आपण चांगले करून दाखवायचे, एवढं लक्षात ठेवा. शिक्षक शिक्षकेतर यांच्या प्रस्तावावरती शिक्षणाधिकारी कार्यालयातून तोंडी व लेखी विनाकारण त्रुटी काढून प्रस्तावात जाणीवपूर्वक विलंब केला जात आहे. आपल्या किरकोळ कामांसाठी सुद्धा या कर्मचाऱ्यांना वारंवार हेलपाट्या माराव्या लागतात असं सांगतानाच मात्र पैसे देऊन कामं जलद केली जातात असा खळबळजनक आरोप शिक्षक भारती संस्थेचे संजय वेतुरेकर यांनी केला आहे. पाहूयात. शिक्षणाधिकारी मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर लक्षात आलं, तर आम्ही गेली कित्येक मॅडम आल्यापासून आम्ही हेच सांगतोय की तुम्ही प्रत्येक प्रकरण तातडीनं ते कर्मचाऱ्यांना हेल्पटे घालायला लावू नका. कोणतेही प्रस्ताव असेल त्या मंजुरीसाठी अनेक वेळा एका शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हेल्पटे घालायला जी वेळ लागते ते कितीतरी प्रमाणात आहे, प्रचंड आहे. ते आमचा अंत बघतात, चेकलिस्टप्रमाणे काम करत नाही आणि त्याला प्रकरणं सतत प्रलंबित ठेवतात. हा जो काही यांचा कारभार आहे, भोंगळ कारभार, त्या भोंगळ कारभाराच्या विरोधात आमची संघटना बुधवारपासून आंदोलन करते. पण मला हे किती वेळा आम्ही भेटायचं, आम्ही त्यांना वाईट बोलू शकत नाही, आम्ही काही वेगळे मार्ग अवलंबू शकत नाही. मग आम्ही तो लोकशाही मार्गाने दिलेला आहे. मला आज तोंडाने पट्टी बांधून म्हटलं इथे बसूया आपण, निदान सद्बुद्धी सुचली तर सुचली, इतकंच आमचं म्हणणं आहे. अनेक प्रकरणं अशी आहेत की जाणून बुजून त्यांनी ठेवलेली आहे. या भोंगळ कारभाराच्या विरोधात हे माझं आत्मक्लेश आंदोलन आहे, बाकी काही नाही. माझा कोणाला त्रास नाही. नाही, 5:30 वाजेपर्यंत हो, कार्यालय वेळेपर्यंत बसणार. हे कुठेतरी झालं पाहिजे. आणि आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब आहेत. खंत ही वाटते की एवढे धडाडीचे पालकमंत्री असून त्यांच्या जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. एक अधिकारी असं वागू शकतात? काय परिस्थिती आहे ही माझी एका सर्वसामान्य माणसाची खंत आहे. मग कामं कशी होणार, कधी करणार आहे? ते म्हणतात का माणसं आमच्याकडे कमी आहेत. अरे कमी आहेत हे त्याचं उत्तर नाही आहे ना. मग तुमच्याकडे मे मध्ये दिलेला प्रस्ताव तुम्ही आता ऑक्टोबर उजाडला तरी सुद्धा तुम्ही तसेच ठेवताय. अनेक जण निवृत्तीच्या उंबरठ्यावर, मी स्वतः निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, अनेक जण आहेत, त्यांची कामं तशी प्रलंबित ठेवतात. मग कशी करायची कामं? पैसे दिले की कामं होतात. ही उदाहरणं आहेत. अजून उघड करून बोलत नाही, आमच्यासारखी बोलतात म्हणून आम्हाला टार्गेट करतात. करू दे, तुमचं काही म्हणणं नाही. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी 1990ला केलेल्या कामाची आठवण येते असं काम आमदार निलेश राणे करत असल्याचं माजी आमदार राजन तिले यांनी म्हटलंय. ते मालवण येथील कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. आपण अतिशय चांगला विचार करून आपल्या या पक्षात प्रवेश केला. त्याचं कारण असं आहे की गेले 8-9 महिने मी पाहिले तर माझा आवडता विषय जो दत्ता सामंत, संजय पडते, संजीवनी सगळे बसलेले आहेत. रोज लोकांमध्ये जायचं, रोज खाली लोकांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत
रस्ते, पाणी, वीज हे प्रश्न होतच राहतील, पण त्याचबरोबर अनेक आहे जसं अनिल गांधी उभं करतात. हे जे प्रश्न आहेत, कोणाचं कलेक्टरकडे काम आहे, कोणाचं सीओकडे काम आहे, कोणाचं पंचायत समिती सभापतीकडे काम आहे, कोणाचं बीडीओकडे काम आहे. त्यामुळे ही सगळी कामं लोकांचे जिव्हाळ्याचे असतात, लोकांचे रोजचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतात आणि ते सोडवले गेले पाहिजे. आज विकास कामांच्या बाबतीत सांगितलं तर 1990 मध्ये अशी परिस्थिती होती. आमचे पालकमंत्री या ठिकाणी बसले होते, ते घरी बसले होते, सांगितलं की ते आमच्या विरोधक म्हणून होते आणि त्याचं गावात वर्चस्व होतं. पालक मंडळी सगळी तिथली प्रमुख मंडळी आहे. पण 100-200 मीटरचं काम दिल्यानंतर सुद्धा गावातली मंडळी वेशीवर आणायला यायची, वेशीवर ढोल ताशे देवळातले सगळे यायचे, मानकरी यायचे आणि गावात त्यावेळी पक्षविरहित स्वागत व्हायचं, परत उतरणारा लोक बघायचे. पण आज लोकांची अपेक्षा वाढल्या. आम्ही फक्त ते महत्वाचे रस्ते ते बघायचो, त्याही आमदाराला फंड फक्त 2 कोटी होता, आज आमदाराचा फंड 5 कोटी झाला. पण जो आमदार सभागृहात आपलं कामकाज दाखवतो, ज्या आमदाराचं आपल्या नेत्याकडे वजन आहे, तो नेता काही करू शकतो. त्यातले नेते निलेश राणे. तर मी सभागृहाचं काम जवळून बघितलं, माझी आवड आहे. मी सभागृहातल्या वरच्या गॅलरीत बसून त्या ठिकाणी बघत असतो. पण जे महत्वाचे मुद्दे जे मगाशी आमच्या वर्तवणे या ठिकाणी मांडली ती गोष्ट खरी आहे. तिथला ऊर्जाचा प्रश्न असू देत, तिथला रस्त्याचा प्रश्न असू देत, तिथले किल्ल्यांचे प्रश्न असू देत, हे सगळे प्रश्न सभागृहामध्ये एवढ्या पोटतिडकीने मांडून भांडून आपल्याकडे पैसे आणणार, वेळ पडले तर विरोधात बोलणार असं नेतृत्व आपल्या ह्या विभागाचं आहे. सगळ्यांना तुम्हाला अभिमान वाटावा अशा प्रकारचा आहे. म्हणूनच आज राणे साहेबांच्या माध्यमातून उद्या जे पुढचं सगळं राज्य आपल्या ठिकाणी पुढे आपल्याला काम करायचं, सगळ्यांना ते काम निलेश राणे या ठिकाणी करू शकतो. म्हणून सभागृह हे त्यांचं कामकाज आहे. मी ज्या एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो त्यावेळी बघितलं की निलेश राणेने आपल्या कामाने वेगळा प्रभाव निर्माण केला आणि म्हणून आता वेगळं पैसे आपल्याला 25-15 मधून येतात, पर्यटनातून येतात, आमदार फंडचा मिळतो, जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे मिळतात, त्या वेगळ्या माध्यमातून पैसे आपल्याला मिळतात. पण आज हे सगळं मिळत असताना आपल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यात महत्वाचं काम काय की वरच्या नेत्यांना आपल्या नेत्यांचं जर समजा वजन वाढायचं असेल तर खालची जिल्हा परिषद, खालची पंचायत समिती, खालची ग्रामपंचायत, खालची नगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, हा ज्या गावची सोसायटी, हे सगळं जे त्या पक्षाच्या नेतृत्वाकडे आमदाराकडे जे येतील त्यावेळी त्याचं पक्षाचं वजन अजून या ठिकाणी वाढेल. नाही बाबा, मी निलेश राणेंना आम्ही तिकीट दिली, पण निलेश राणेंनी जे काम केलं ते खूप म्हणजे सगळ्या थरातलं काम त्या ठिकाणी केलं. अशा प्रकारचं वजन जर वाढायचं असेल आणि आपल्या गावाचा विकास व्हायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी तो विचार या ठिकाणी केला पाहिजे. आणि तशा प्रकारचं काम जर आपण सगळ्यांनी मिळून करूया, एकट्याचं काम नाही. उद्या दुसरे दत्ता संबंध येतात, दत्ता संबंधाने इथे दिलेलं काम परत तुमचं सगळ्यांचं लोकांचं काम आहे, इथल्या तालुकाध्यक्षांचं काम आहे, इथल्या विभाग प्रमुखांचं काम आहे, इथल्या सरपंचांचं काम आहे. हे काम पुढे आपण या ठिकाणी नेलं पाहिजे. आणि संघटना या ठिकाणी आता काय निवडणुकीची वाऱ्यात सुरू झाली. उद्या 13 तारखेला जिल्हा परिषदेचं आरक्षण पडेल, उद्या पंचायत समितीचे आरक्षण पडेल, आता नगरपालिकेचे आरक्षण पडेल. या सगळ्यामध्ये आपला युती होईल ना होईल, आपल्या ते काम तुमचं नाही आमचं नाही की ते नाव आम्ही व्यासपीठावरती करून बोलू शकत नाही. ते वरच्या नेत्यांचं काम आहे. त्या आदरणीय त्या ठिकाणी वरचे नेते निर्णय घेतील, पण तो निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाची ठाम राहून ही जिल्हा परिषद आपली यायला पाहिजे, ही पंचायत समिती आपली यायला पाहिजे, ही नगरपालिका आपली यायला पाहिजे, ही सोसायटी आपली यायला पाहिजे, ही ग्रामपंचायत आपली यायला पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला या ठिकाणी पुढे करायचं आहे. उबाटा युवा सेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्धम, माजी सरपंच शिवरामपंत पालव यांसह जिल्हा परिषद मतदारसंघातील शेकडो उबाटा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मालवण पोई जिल्हा परिषद मतदारसंघात उबाटाला धक्का बसला असून पोई मतदारसंघातल्या शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, माजी आमदार राजन तेली, जिल्हा प्रमुख संजू परब, माजी जिप अध्यक्ष संजय पडते यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला. जेव्हा मी बाहेर पडता त्यांच्याकडे माझी चर्चा झाली, मी सहज त्यांना बोलून गेलो की साहेब, ज्या विधानसभेला आम्ही लोकांना विकास कामांचे शब्द दिले त्या कुठेतरी पूर्ण करता येत नाहीये, त्या गोष्टीचं कुठेतरी खंत वाटते.
साहेब सहज बोलून गेले की जी कामं आहेत ती माझ्याकडे दे, मी सन्माननीय आमदार उदयजी राणेंच्या माध्यमातून मार्गी लावण्याचे काम करतो आणि मी कुठचाही विलंब झाला होता, जी कामं आहेत मी ती साहेबांकडे लिहून दिली आणि अगदी 15 दिवसात कुठचाही अर्थ आणता ती चारही कामे माझी अगदी 15 दिवसात पूर्ण करण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून करून दिली. साहेब त्याच्यानंतर मे महिन्यात 19-20 तारखेला जेव्हा अवकाळी पाऊस आला, त्या पावसात अगदी कोळी पिरण मजलेगाव जोडणाऱ्याचं ब्रिज होतं, ते ब्रिज कोसळलं. पूर्णपणे अवजड वाहने बंद झाली, एकेरी वाहतूक चालू होती. पूर्ण व्यापाऱ्यामध्ये पण एक काळजी होती की अगदी 1.5 महिन्यावर गणपती होते आणि 8-10 किलोमीटर सगळ्या गाड्या मिळून येत होत्या, मोठ्या गाड्या जात नव्हत्या. आम्ही त्या दिवशी सगळेजण तिथे हजर होतो. आंदोलनाच्या माध्यमातून ते साहेब स्थानक म्हणून तिथे बसले होते. काही अधिकारी वर्ग तिकडे आले, ते म्हणत होते पाऊस खूप आहे, काम होणार नाही, प्रोसेस खूप आहे, सगळ्या गोष्टी आहेत, चतुर्थीनंतर बघूया. पण खरोखरच एक मोठं असं काम होणं ते गरजेचं होतं. नंतर आम्ही हे सगळ्या गोष्टी कांदेकर साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या कानावर घातलं. साहेब बोलले ठीक आहे, सन्माननीय निलेश राणे आमदार साहेबांशी मी बोलतो आणि तुम्हाला मी उद्या सांगतो. आणि लगेच दुसऱ्या दिवशी रविवारी साहेबांनी मला फोन केला, सामंत साहेबांनी, की उद्या राणे साहेब येत आहेत, पाहणी करतायत आणि अधिकाऱ्यांशी पण चर्चा करून येत आहेत, ते बोलतील तुमच्याशी. आणि मला वाटतं दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता राणे साहेब आले, पाहणी केली, पूर्ण पाहणी केली आणि एकच तिने सांगितलं मी पूर्णपणे अधिकाऱ्यांशी चर्चा करून आलोय, उद्या परवा काय होणार नाही, काम आजच चालू होईल आणि आताच चालू होईल. सकाळी 10 वाजता नारळ फोडण्यात आले, 11 वाजता काम चालू झालं. साहेब महाराष्ट्रातील 288 आमदारांपैकी एक आमदार असतील जे पाहणी करायला आले आणि ते काम चालू आहे. या गोष्टीला प्रेरित होऊन मी तिथे प्रवेश करत आहोत. साहेब कुठचाही स्वार्थ नाही आहे, फक्त आमचा एकच स्वार्थ आहे, तो म्हणजे विकास, सर्वसामान्यांचं काम, बस एवढंच स्वार्थ आम्ही मुलाशी धरलेला आहे. साहेब त्याच्यानंतर जे तुम्ही स्नेह इथे एका कार्यक्रमाला तुम्ही साहेब हजर होता, राणे साहेब हजर होते, पंचायत समितीचा कार्यक्रम होता आणि पहिल्याच मी त्या मिटिंगला हजर होतो. साहेब ग्रामविकास खात्याची तुम्ही ताकद सांगितला, तो तुम्ही अभ्यास आम्हाला सांगितला, त्या किती निधी असतो 6,000 कोटी रुपयाचे जे आकडेवारी आम्हाला सांगितले, त्या मार्गदर्शन केलं. हे आम्ही 10 ते 15 वर्ष साहेब तिथे काम करतोय, पण आम्हाला आकडेवारी माहितीच नव्हती. 15 वर्ष आम्हाला समजलं ग्रामविकासाची ताकद किती आहे आणि गोरगरिबांसाठी आपल्या ग्रामीण भागासाठी किती खर्च करता येईल. आणि त्यानंतर तुम्ही जो आम्हाला शब्द सांगितला होता की गेल्या 9 वर्षात 0.005% फक्त खर्च झालेला आहे, बाकी सगळा निधी बाहेर गेलेला आहे. नंतर तुम्ही अधिकाऱ्यांना ज्यावेळी सांगितलं की माझ्या मतदारसंघात 1 रुपया सुद्धा बाहेर जात आले, तो सगळ्या निधी आपल्या मतदारसंघातच खर्च झाला पाहिजे. जे जे काय करता येते ते मला सांगा. साहेब खरोखरच छाती भरून येते, ऊर भरून येतं की आम्हाला खरोखर असं वाटलं की जे आज विधानसभेत तुम्ही प्रश्न मांडले, जे शेतकऱ्यांचे होते, रोजगारांचे होते, मच्छीमारांचे होते, MSMEचे प्रश्न होते, जे तुम्ही जे मांडत होता आणि पूर्ण सभागृहात जो घेत होता, ते खरोखर आम्हाला खऱ्या अर्थाने असं वाटत होतं की साहेब की खरोखरच आमच्या हक्काचा नेता, आपल्या हक्काचा माणूस कोणतरी आपल्या हक्कासाठी भांडतोय, याचा समाधान वाटत आहे. साहेब कुठलाही स्वार्थ नाही आहे, आम्ही फक्त जे येऊ जे घालू फक्त विकास कामांसाठी मांडू, बाकी कुठचं नाही आहे. कारण दुसरी एक गोष्ट फक्त साहेब तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून मी घालू इच्छितो की जे आमचे विकास कामं आहेत ते होतच राहतील, रस्ता पाणी याचं काही मोठं नाही आहे. पण आमच्याकडे 75 एकरमध्ये एक शासनाची जमीन आहे, तिथे धरण आहे आणि त्या धरणात कुठच्याही प्रकारे पाणी टिकत नाहीये, पण शासनाच्या खाली जमीन आहे आणि तिथे काहीतरी उद्योगधंदे उभे राहावे किंवा धरण ते काहीतरी तिथे रोजगार उत्पन्न व्हावा, ही फक्त आमची इच्छा आहे. आणि ही जी आमची इच्छा आहे, जर हे जर काम झालं असेल तर बरेच मुलं पंचक्रोशीतील आजूबाजूला जे काय आहे तरुण वर्ग तो आज तिथे कामाला लागेल, हे ह्या माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छितो. आणि सर्वांचे आभार मानतो. काय चूक झाली असेल तर माफ करा. ह्याच्यापुढे जे आम्ही माझे सहकारी काम करू ते निष्ठेने आणि जे पक्षवाढीसाठी करता येईल ते करू, अधिक प्रामाणिकपणे निष्ठेपणे करू, असं मी सर्वांच्या माध्यमातून सांगतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महावितरण खातं मुख्यमंत्र्यांकडे. राज्यमंत्री यांच्यासह कोकणातील आमदारांची बैठक झाली. समस्यांबाबत आम्ही लक्ष वेधलं असून खात्याचे सचिव आमच्या संपर्कात आहेत. समस्यांचे वर्गीकरण करून कामाला प्रारंभ झालाय. आरोग्याबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं उर्वरित बांधकाम सुरू झालंय. सगळी कामं मार्गी लागतील असा विश्वास आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. आता जवळपास चीफ म्हणजे सचिव
पॉवर डिपार्टमेंटची स्वतः बोर्डीकर मॅडम, कारण का हे खातं सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे. राज्यमंत्री सौ बोर्डीकर मॅडम आहेत. त्यांनी सचिवांबरोबर आणि सगळ्या डेलिगेशन अधिकाऱ्यांच्या डेलिगेशनबरोबर आमची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये योगेश कदम होते, केसरकर साहेब होते, आम्ही 2-5 आमदार अजून होतो. त्या मिटिंगमध्ये एक प्लॅन ठरला की दुरुस्तीची कामं कुठे कुठे करायची आहेत, नवीन कामं कुठे करायची आहेत, सबस्टेशनची कामं कुठे करायची आहेत आणि अंडरग्राऊंडची कामं कुठे करायची आहेत, ह्याचं वर्गीकरण झालं. आजपर्यंत मी माझ्या मतदारसंघाचं प्रेझेंटेशन केलं म्हणून मी तुम्हाला माझं सांगू शकतो. केसरकर साहेबांच्या मतदारसंघाचं केलं. हे वर्गीकरणच झालं नव्हतं. ते वर्गीकरण ह्या मागच्या 2 महिन्यामध्ये, आत्ता हे जे अधिवेशन पावसाळी संपलं त्याच्यामध्ये ना आत्तामध्ये ह्या 2 मिटिंगा झाल्या. त्या स्तरावर सचिव आमच्याशी कंटिन्यू टचमध्ये. आता मध्ये सबस्टेशनचं काम आम्हाला मान्य करून दिलं, आम्हाला अंडरग्राऊंड केबलिंगचं काम मान्य करून दिलं, दुरुस्तीच्या कामांसाठी आमच्याकडे पैसे आले, प्रत्येक मतदारसंघामध्ये आले. ते आकडे मी तुम्हाला डिपार्टमेंटकडून घेऊन देतो, तुम्हालाही RTIमध्ये मिळतील. आरोग्याचा विषय मी मेडिकल कॉलेजचा मी घेतला होता. मी पाहणीला गेलो होतो. आता बांधकाम सुरू झालेलं आहे. 11 लाख फुटाचं बांधकाम तिकडे होणार आहे. आणि जी व्यवस्था होती, आता काही अधिकारी तिकडे वाढवले. आमची एकदा तिकडे जे भाषण झालं, मी म्हणत नाही की माझ्यामुळेच झालं असेल, पण जी काय व्यवस्था बदलली, आता तिकडे कर्मचारी वाढवले. आता सिव्हिल सर्जनच्या बाजूला खुर्ची अजून एक वाढवली, त्याच लेवलची, डीनच्या लेवलची. आणि व्यवस्थापन कमिटी जी अगोदर नव्हती त्याच्यामध्येही काही लोकांना त्याच्यामध्ये कामाला सुरुवात केलेली आहे. ग्रेड 3, ग्रेड 4चे पण काही कर्मचारी त्याच्यामध्ये वाढवलेले आहेत. आणि मेडिकल कॉलेजची व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चरच्या व्यवस्थेसाठी आता पैसे आलेले आहेत. तुम्ही माहिती करून घ्या. त्याचं एक काम आता तुम्ही साईटवर गेला तर त्याचं काम तुम्हाला सुरू झालेलं दिसेल. म्हणून तुम्ही जो प्रश्न विचारला, या 2 कामांचं काय झालं, ही सगळी कामं आता मार्गी लागलेली आहेत, जी आम्ही त्यांच्यासमोर लिस्टच्या माध्यमातून त्यांच्यासमोर उपस्थित केली. युती होईल की नाही याचा निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल. मात्र तरी प्रत्येक मतदारसंघात भगवा फडकवण्यासाठी कामाला लागण्याचे आदेश आमदार निलेश राणे यांनी कार्यकर्ता मेळाव्यात दिलेत. पाहूयात. आपण पक्षप्रवेश केला, खऱ्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आता येत आहेत, त्या आपल्याला जिंकायचे. युती होईल न होईल हा भाग आमचा नाही, तो भाग वरिष्ठ नेत्यांचा आहे. पण आपण प्रत्येक जिल्हा परिषदवर भगवा फडकलाच पाहिजे अशी तयारी आपण तुम्हाला जे पाठबळ पाहिजे. विकास कामाचं मी तुम्हाला सांगितलंय, सामंत साहेबांनी जबाबदारी घेतली. तुम्ही यादी द्या, त्या यादीप्रमाणे आम्ही 100% ते काम करू. कब्रिस्तानचं काम झालं, तुम्ही मला सांगितलं 100% ते काम करू. बाकीची जी काही कामांची यादी आहे ती आम्हाला सातत्याने तुम्ही द्या. ते 100% तुम्हाला काम करूनच देणार, एवढं तुम्हाला खात्रीला सांगतो. पण येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत महत्वाची. आम्ही हे पोटतिडकी कामं करतो, सभागृहामध्ये भांडतो, सभागृहाच्या बाहेर भांडतो. कशासाठी? की तुमचं कुठे नुकसान होऊ नये. म्हणून या निवडणुकीमध्ये पक्षाचं कुठे नुकसान होऊ नये याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आम्ही जबाबदारी तुमच्यावर टाकतोय. ही सगळी विकासाची कामं आमच्यावर सोडा, ती आमची जबाबदारी आहे. पण निवडणुका जिंकणं, पाठबळ देणं जबाबदारी आमची आहे, पण निवडणुका जिंकणं ही जबाबदारी तुमच्यावर आहे. ही प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगरपालिका या सगळ्या निवडणुका आपल्यासाठी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी शिंदे साहेबांनी सांगितलं, निलेश काही आता आमदारकी झाली, खासदारकी झाली, शेठ लोकांच्या सगळ्या निवडणुका झाल्या, आता गरिबांच्या आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्या जिंकल्याशिवाय परत येऊ नका अशा सक्त सूचना आम्हाला सन्माननीय शिंदे साहेबांनी पक्षप्रमुखांनी दिलेल्या आहेत. म्हणून आता मैदानात उतरण्याची वेळ आहे. येणारा हा जो काय महिन्याभरामध्ये हे सगळा विषय आटोपणार आहे. निवडणुकीला आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही सगळे आज ज्या पोटतिडकीने एवढा वेळ होऊन देखील आज इथे सभागृहामध्ये भरगच्च भरलेला पक्षाचा झेंडा गावागावामध्ये, घराघरामध्ये कसा लागेल याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही प्रयत्न केले पाहिजे. बाकी सगळा विकासाचा ओझा जो आहे तो आमच्या खांद्यावर टाका. पण उद्या येणारी निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. फक्त या व्यासपीठावर बसलेल्या लोकांसाठी महत्वाची नाहीये, आंग्रे साहेबांसाठी नाही किंवा सामंत साहेबांसाठी नाही, ही तुमच्या आणि आमच्या अस्तित्वासाठी पण तेवढीच महत्वाची आहे. इथून पुढे जे होईल ते फक्त 25 वर्षाची केलं लक्षात ठेवा. 25 वर्ष तुम्हाला इथे कोण हलवणार नाही. माझं सोडून द्या, मी राहीन तर राहीन, तो भाग वेगळा आहे. पण 25 वर्ष माझा इकडचा माणूस, माझ्या गावाचा शिवसैनिक राहायला पाहिजे, त्याच्यासाठी ही सोय करायची नाही. लक्षात, मी काय होईल ते मी कधीच परवा केली नाही. माझा शिवसेना, माझा पक्ष, माझी शिवसेना
कारण का ज्या पक्षामध्ये 1990 मध्ये माझ्या राणेसाहेबांची सुरुवात झाली, देवाने आणि नियतीने ठरवलं की निलेश राणेची दुसरी ही शिवसेनेमध्येच झाली पाहिजे आणि ही तशी झाली पाहिजे. म्हणून बघा नियतीने कसं एकत्र आणलं सगळ्यांना. आज दिली साहेब आले, एवढ्या वर्षाचा अनुभव, राणेसाहेबांची सावली, मी त्यांच्या सावलीमध्ये वाढलो, त्यांनी मला जिल्हा दाखवला. मला सामंत साहेबांनी पहिलं पद दिलं. या जिल्ह्यामध्ये पहिलं पद जर कोणी दिलं असेल तर सामंत साहेबांनी मारून क्रिकेट पडते साहेबांनी आम्हाला लहानाचा मोठा होताना बघितलं. आंबेडकर साहेबांची अनेक वर्षांपासून ही सगळी ताकद ही तुमच्यासाठी आम्ही पक्षामध्ये एकत्र करतोय. याची सगळी हा सगळा उपयोग येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल. 100% जिल्हा परिषदच्या त्या बिल्डिंगवर भगवा 100% महायुतीचा फडकेल किंवा शिवसेनेचा फडकेल हे आपले नेते ठरवणार आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये पडू नका. तुम्ही पक्षाची रेस मोठी करा. जिथे पक्षाची रेस मोठी होईल तिथे झडप मारेल, तिकडे आपल्यालाच तिकीट मिळणार. एवढं तुम्ही मनामध्ये ठेवा. म्हणून आपली रेस वाढवा. 100% विजय आपला आहे. येणारे सगळे दिवस आपले चांगले दिवस शिंदे साहेबांनी आपल्याला दाखवले. आता पुढचे दिवस शिंदे साहेबांना आपण चांगले करून दाखवायचे. एवढं लक्षात ठेवा. आपण मोठ्या संख्येने इथे जमलाय. परत एकदा सगळ्यांचं मी स्वागत करतो. पंकज वर्धनजी, तुम्ही पक्षामध्ये आला, तुमचं मनापासून स्वागत करतो. तुमच्या सहकार्याला, तुमच्या सहित तुमच्या कुटुंबाला तुमचा हा पक्ष प्रवेश वाया गेला असं कधी स्पर्श देखील होणार नाही, एवढं मी तुम्हाला खात्री देतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आरोग्य सचिवांच्या दौऱ्यादरम्यानच 10 डॉक्टरांचे राजीनामे. नारायण राणेंच्या 1990च्या कामाची आठवण येते, राजन तेलींनी केलं निलेश राणेंचं कौतुक. आणि राजकीय निवडणुकात हिंदूंना विकत घेतलं जातं, सुभाष वेलिंगकर यांचं टीकास्त्र. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.